SR टेस्टमध्ये सर्वप्रथम मित्रांनो तुमचं स्वागत. पैसे कमवायचे म्हणले आलेच ना माझं चॅनल बघायला तर ठीक आहे, आल्याबद्दल लाईक सबस्क्राईबर अवश्य करा. आणि एक नवीन जेन्युइन ॲप घेऊन आलो, त्यामध्ये तुम्ही 1 रुपये ते 50 रुपयापर्यंत विड्रॉल करू शकता. मिनिमम 1 रुपया, काहीच काम करायचं नाही तुम्हाला, फक्त स्पिन करायचे, बाकी काहीच नाही. आणि जाहिराती बघायच्यात, ज्या जाहिरात वगैरे नाही ॲड वगैरे त्या पाहिजेत आणि तुम्हाला पैसे कमवायचे. आणि तुम्ही तुमच्या मित्राला रेफर करून सुद्धा पैसे अर्निंग करू शकता. एक रेफरला तुम्हाला डायरेक्ट हे ॲप जेन्युइन आहे, भरपूर पैसे देतं आहे. एका रेफरचं तुम्हाला 2 रुपये मिळणार आहे, लगेच तुमचं बॅलन्स वॉलेटला जमा होईल. तुमच्या मित्राला तुम्ही तुमचा रेफर कोड टाकून दिला तर चला त्या ॲपकडे जाऊ. ॲपचं नाव आहे गमाer. तर इथं पाहू शकता 1 रुपया 86 पैसे आहेत. तर आता मी स्पिन नाव करतो. स्पिन केल्यानंतर हे अशा प्रकारचे ॲड येतील. तुम्हाला ॲड पूर्ण पाहिजेत, काही पैसेही तुम्हाला ॲड देतील. ॲड पण पाहिजेत, ॲड जास्तीत जास्त स्किप करू नका, ॲड पाहत राहा. ॲड पाहिल्यानंतर सगळे ॲड येतील असे CoinDX वगैरे, इंडियन सिम्पलेट बिटकॉइन आहे. हे तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ॲप वगैरे तुम्हाला जर इन्व्हेस्ट करता लावायचे असतील पैसे लावू शकता. हे ॲप पण जेन्युइन भारी आहे. तसं चला आपलं स्पिन करायचं आहे. तुम्हाला एका दिवसात स्पिन जवळपास 15 स्पिन येतील. तुम्ही जवळजवळ 30 रुपये मिनिमम कमवू शकता. 50 रुपये तुमच्या कामावर डिपेंड आहे, तुमच्या खेळण्यावर. इथे 1 रुपया 86 पैसे ते 1 रुपया 89 पैसे झालेले आहेत. तर चला अजून तुम्हाला पैसे करून दाव तुम्ही. इस पैलेस की तरह हमारे पास 4 और पैलेस है, वो विलेज, वो भी. हे ॲप CoinDX आहे. हे पण ॲप तुम्ही अशी जाहिरात स्किप करीत नका जाऊ. स्किप का तर जाहिरात फुल पाहत जा व्यवस्थित. ओके, जाहिरात स्किप करायचं नाही तुम्हाला, फुल जाहिरात पाहिजे. आणि आता स्पिन करायचं आहे का तर तुम्ही जाहिरात पाहिल्यानंतर तुम्हाला स्पिन करण्याचे चान्सेस वाढणार आहेत जास्त. तुम्हाला 15ची एक जाहिरात पाहिल्यावर 2 चान्सेस जास्त आहेत. हो का, 1 रुपया 92 पैसे झालेले आहेत. बॅलन्स रिफ्रेश केला आपण, परत बघणार. इस पैलेस की तरह हमारे पास 4 जाहिराती पाहिजेत तुम्हाला. आणि वाटलंच तर एखादं ॲप तुम्ही इन्स्टॉल वगैरे केलं तरी काय अडचण नाही आहे. प्ले स्टोअरला जाऊन भारी ॲप आहेत. CoinDX गो बिटकॉइन हे ॲपवर तुम्हाला फ्री बिटकॉइन 100 मिळतील. चान्स 1 बिटकॉइनचा आहे, म्हणजे इन्स्टॉल करा, यूज कोड करा. हा तुम्ही इथे जाऊन सुद्धा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला CoinDXमध्ये 100 रुपये खेळण्यास मिळतील. नया स्मार्टफोन वगैरे भरपूर काही गोष्टी आहेत. तर एकदा CoinDX ॲप ही डाउनलोड करा. आता आपण स्पिन करून पैसे कमवलेले आहेत, तर एक स्पिन करू आणि तुम्हाला विड्रॉल कसं करायचं ते दाव तुम्ही. आता चला तर वॉलेटमध्ये घेऊन जातो. हो का, रेफर तुम्हाला एका मित्राला रेफर करायचे मिनिमम 2 रुपये आहेत. इथं तुम्ही टीम इथं प्ले क्यूज खेळून म्हणजे प्रश्नांची उत्तरं देऊन सुद्धा हे करू शकता. तर चला विड्रॉल घेऊन जातो तुम्हाला. मी असे विड्रॉल 1 रुपया केलेला आहे याच्यातून, तरी तुम्हाला विड्रॉलचं दावतो. 1 रुपया परत करतो. तिथं ऑप्शन येतं की एकदाच तुम्ही विड्रॉल करू शकता. तर चला तुम्हाला Paytm वॉलेटमध्ये माझी हिस्ट्री दावतो. बॅलन्स अँड बुक पासबुकमध्ये पैसे कुठून आलेत काय आहेत. हो का, हे पाहू शकता तुम्ही. फंड टू ॲप हे रिसिव्ह झालेले आहेत 1 रुपया 8:09 तर भारी जेन्युइन ॲप आहे मस्तपैकी. तर एकदा वापर करा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईबर अवश्य करा मित्रांनो. SR टेस्टला धन्यवाद पाहिल्याबद्दल.